व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत दुधी भोपळ्याचा हलवा। इथे मी 1.5 किलो दुधी भोपळा घेतलेला आहे, जो मी किसलेला आहे आणि थोडासा पिळून घेतलेला आहे घट्ट, कारण ह्याच्यात खूप पाणी असतं आणि त्या पाणी आणि साखर टाकल्यावर आणखीन पाणी होऊन मग खूप वेळ लागतो हलवा शिजायला, त्यामुळे मी इथं पिळून घेतलेला आहे। हे 1.5 किलो भोपळे आहेत जे मी साळले आहेत, त्याच्यातला मधला भाग काढलेला आहे आणि मग हे किसून घेतलेले आहेत आणि थोडेसे पिळलेले आहेत। आता त्या हलवा बनवायला काय काय साहित्य लागतं मी तुम्हाला दाखवते। अर्धा लिटर दूध घ्यायचं आहे, तुम्ही कुठलंही घ्या, फुल फॅट घ्या किंवा लो फॅट कुठलंही चालेल। पावशर खवा, जो आता मी तुम्हाला भाजून दाखवणार आहे, हा ब्राऊन कलरवर भाजायचा आहे। हे जरूर टाका, ह्याने खूप छान टेस्ट येते हलव्याला। हे आहे घरी बनवलेलं तूप, कुठलंही घ्या, गाईचं म्हशीचं, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते, नसेल तर डालडा वापरला तरी चालेल, पण साजूक तुपाची टेस्ट खूप छान येते। हा आहे थोडासा चिमूटभर आपण हिरवा रंग टाकणार आहोत, त्याने हलव्याला खूप छान कलर येतो। आणि ही साखर आहे, ही या छोट्या वाटीने मी तुम्हाला मोजून लास्टला सांगेल की मला किती साखर लागलेली आहे हलव्यासाठी। आणि हे आहेत काजू आणि बदाम, जे मी तुकडे करून घेतलेले, हे पण आपण तुपामध्ये फ्राय करून घेणार आहोत। आणि ही वेलचीची 8 ते 10 वेलच्या आहेत, जे मी सोलून एका प्लॅस्टिकच्या बॅगमध्ये ठेवलेल्या आहेत, कारण मग ह्या ठेचल्या की इकडे तिकडे उडत नाही, व्यवस्थित ठेचता येतात, म्हणून मी ह्याच्यात घेतलेल्या आहेत। तर आता आपण हलव्याला सुरू करूया। हे पहा, इथे मी कढई तापत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण थोडंसं तूप टाकून घेऊया। हे साधारण 2 चमचे नाश्त्याचे आहेत, ते तूप आहे। हे नाश्त्याचे, ज्या चमच्याने आपण नाश्ता करतो त्या चमच्याने मी तूप घेतलेलं आहे। आता आपण ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट जे आहे ते भाजून घेणार आहोत। आपल्याला ब्राऊन रंगावर फ्राय करून घ्यायचे आहेत। जास्त ब्राऊन रंग करायचा नाहीये, कारण हे नंतर ह्याच्या गरमीने पण आणखीन ब्राऊन होतात, तर पहिलेच जास्त त्याला ब्राऊन करू नका। हे पहा, इथे मी काजू बदाम काढून घेतलेले आहेत तळलेले, हे पहा, बघू शकता तुम्ही। आता आपण ह्याच्यामध्ये मावा टाकणार आहोत आणि फ्राय करून घेणार आहोत। छानपैकी मावा भाजून घ्यायचा आहे आपल्याला। जर तुम्ही मावा व्यवस्थित भाजला नाही तर तुमचा हलवा अजिबात टेस्टी होणार नाही, त्यामुळे शक्यतो ब्राऊन रंगावरतीच भाजायचा आहे। आणि जी फ्लेम आहे गॅसची ती मीडियमच ठेवा, जास्त हाय करू नका, नाही तर जळून जाईल। आता मी हा तुम्हाला ब्राऊन रंगाचा करून दाखवते। हे पहा, खवा छानपैकी ब्राऊन झालेला आहे आपला। पहिला तो कसा पांढरा होता आणि आता बघा, हे बघा मी इथे दाखवते, पहिला असा होता ह्याचा कलर, आता बघा कसं झालेला आहे छानपैकी ब्राऊन। गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे। आता आपण हा मावा काढून घेऊया। मी तुम्हाला मावा पूर्ण काढून दाखवते। हे पहा, मी मावा असा या कलरवरती भाजलेला आहे, छानपैकी गोल्डन ब्राऊन कलरवरती, तो मी काढून घेतलेला आहे। आणि कढईमध्ये मी टाकलेला आहे आता दुधी भोपळ्याचा किस। आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकून हा भाजून घेणार आहोत। तर आपण थोडंसं तूप ऍड करूया ह्याच्यामध्ये। हे पहा, साधारण 2 चमचे ऍड करा। मिक्स करून घेऊया छानपैकी। तुपावरती छानपैकी हा दुधी भोपळा आपल्याला भाजून घ्यायचा आहे व्यवस्थित। 1-2 ते 3 मिनिटं परतून घेऊया आपण। हे पहा, 2 मिनिटं मी हलवा परतलेला आहे आणि ह्याच्यात मी आता साखर टाकलेली आहे। ही मी या छोट्या वाटीने 7 वाट्या साखर टाकलेली आहे। आपण थोडंसं चाखून बघणार आहे हलवा, जर आपल्याला कमी साखर वाटली तर नंतर आपण ऍड करू शकतो ह्याच्यामध्ये।
आता आपण हे साखरेसोबत हे शिजवून घेणार आहोत. साखरेमुळे ह्याला खूप छान पाणी सुटतं आणि भोपळाही शिजतो त्या पाण्यामध्ये. छानपैकी आपण हे मिक्स करून हे थोडंसं शिजवून घेणार आहोत. साखरेतलं पाणी आटून देणार आहोत. आपण पिळून घेतल्यामुळे जास्त पाणी होत नाही हलव्यामध्ये आणि पटकन शिजतो हलवा. हे पहा, साखर टाकल्यानंतर आपला भोपळा अजून पण आपण परतत आहोत. ह्याच्यामध्ये बघा साखर टाकल्यानंतरही पाणी सुटलेलं आहे. ऑलरेडी आपण ह्याचं पाणी पिळून घेतलं तरी पण ह्याच्यात खूप पाणी होतं. तर आपण ह्याच्यात थोडासा हिरवा रंग टाकणार आहोत खाण्याचा, 1 चिमूटभर. त्यामुळे आपल्या हलव्याला खूप छान कलर येतो. तुम्ही पण नक्की ट्राय करा. जे आचारी वगैरे लोक असतात ते जे हलवा विकतात त्याच्यामध्ये ते कलर टाकतात खायचा, खूप छान हिरवा कलर येतो. आपण हा कलर छानपैकी मिक्स करून घेऊया. तुम्हाला खव्याच्या ऐवजी जर फक्त दूध वापरून बनवायचं असेल तर तुम्ही 1.5 लिटर दूध टाकू शकता ह्या एवढ्या भोपळ्यासाठी आणि दूध आटेपर्यंत हे शिजवून घेऊ शकता. मी इथं अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे आणि पावशर खवा घेतलेला आहे. हे पहा, भोपळ्याचा कलर कसा चेंज झाला आणि ग्रीन कलर आलेला आहे त्याला ह्या कलरमुळे. तर आपण हे पाणी आता पूर्ण आटवून घेऊया आणि मग ह्याच्यात आपण दूध आणि मावा टाकणार आहोत. आपला हलवा परतत आहे तोपर्यंत आपण काय करायचं, हे दूध आहे तापून थंड केलेला अर्धा लिटर, त्याच्यात आपण जो मावा आहे जो थंड केलेला आहे, आपण परतलेला आहे ब्राऊन रंगावरती आणि तो थंड केलेला आहे, तो आपण ह्याच्यात या विस्करच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होतं, सगळीकडे मावा लागतो आणि चवही खूप छान येते हलव्याला. तर चला आपण मिक्स करूया. पूर्ण मावा आपण टाकून द्यायचा आहे ह्याच्यामध्ये. आता मी तुम्हाला हे दुधामध्ये मिक्स करून दाखवते. ह्याच्या ज्या गुठळ्या आहेत माव्याच्या त्या आपण मोडून घेणार आहोत. पूर्ण मावा आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे दुधामध्ये. हे पहा, मावा छानपैकी मिक्स झालेला आहे आपल्या दुधामध्ये आणि दुधाचा कलरही ब्राऊन झालेला आहे. आता हे पहा, 10 मिनिटं झालेली आहेत. पूर्णपणे पाणी आता आटलेलं आहे आपलं हलव्यामधलं आणि मग कलर पण किती छान आलेला आहे ह्याच्यामध्ये रंग टाकल्यामुळे. आता आपण जे दूध आणि खवा मिक्स केला होता ते मिश्रण आपण ह्याच्यात टाकणार आहोत. हे पहा, हे खवा आणि दुधाचं मिश्रण आहे. आता आपण हे पूर्ण मिश्रण आटेपर्यंत ह्याला शिजवून घेणार आहोत. दुधामुळे काय होतं, जे ड्रायनेस येते बऱ्याच वेळा हलव्यांना ती येत नाही. दुधामुळे छान मस्त असं टेक्स्चर येतं क्रीमी क्रीमी. त्यामुळे दूध नक्की ॲड करा जरी तुम्ही खवा टाकला तरीही. आता आपण हे पूर्ण आटेपर्यंत शिजवून घेणार आहोत. त्याला जास्त वेळ लागणार नाही कारण थोडंसंच दूध आहे, अर्धा लिटर. हे पहा, दूध आणि मावा टाकल्यानंतर आपलं तर हलव्यातलं पाणी कमी कमी होत आलं आहे. मला ह्या पूर्ण हलवा बनवायला हा जो 1.5 किलो भोपळा होतो ह्याला पूर्णपणे मला अर्धा किलो साखर लागलेली आहे. इथे मी ह्याच्यामध्ये अर्धा किलोला तुम्ही थोडीशी कमी साखर घेतली तरीही चालेल. मला इथे अर्धा किलो लागलेली आहे कारण ह्याच्यामध्ये दूध आणि खवा पण ॲड होतो आणि हा टोटल 1.5 किलो भोपळा होता किसून. आता आपण हे पूर्ण पाणी ह्याचं आटत आलेलं आहे. आता आपण काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत जे आपण फ्राय केले होते तुपामध्ये.
काजू बदाम. तुम्हाला मनुके आवडत असल्यास मनुके पण टाकू शकता. आपल्याला हा थोडासा ड्राय करायचा आहे. हे पहा आपला हलवा बनत आला. इथे मी वेलची घेतलेली आहे, जी दाणे जे होते ते कुटून घेतलेले आहेत मी. आता ते मी ह्याच्यामध्ये टाकत आहे, कुटलेली वेलची. आता परत एकदा मिक्स करूया. हे पहा पाणी आटलेलं आहे. आता आपण बऱ्यापैकी आता आपण आपला गॅसची फ्लेम ऑफ करणार आहे, कारण थंड झाल्यावर हा आणखीन घट्ट होईल. त्यामुळं आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करूया. आणि तुम्ही बघू शकताय वा कढईला कुठेही हलवा चिकटलेला नाही अजिबात. तुम्ही बघू शकता. त्यामुळे असं नाही की स्टीलची कढई वापरली तर चिकटायला वगैरे, असं काही होत नाही. आता आपण मी तुम्हाला हा हलवा सर्व करून दाखवते. आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करूया. हे पहा आपला गरमागरम हलवा कसा दिसतो मी तुम्हाला दाखवते. गरम गरम वाफा निघतात ते त्याच्यातून. आपला गरमागरम हलवा तयार आहे. मी त्याला थोडासा काजू बदामनी सजवलेला आहे. माझ्या हलव्याची रेसिपी जर तुम्हाला आवडली तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.